भुसावळमध्ये 1 कोटींच्या नकली नोटा सापडलेल्या आहेत आणि त्या जप्त करण्यात आल्या आहेत। भुसावळ रेल्वे स्टेशनमध्ये पोलिसांनी ही कारवाई केली आहे। एक आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे तर एक आरोपी फरार आहे आणि त्याचा शोध घेतला जातोय। आरोपींकडून 500 रुपयांचे बंडल हे जप्त करण्यात आले। भुसावळ रेल्वे स्थानकामध्ये तब्बल 1 कोटी रुपयांच्या नकली नोटा जप्त करण्यात आल्या। मलकापूरहून भुसावळकडे 2 प्रवासी नकली नोटा घेऊन प्रवास करत होते। ही माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर त्यांनी ही कारवाई केली। माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचत आरोपीला अटक केलेली आहे। एका आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले, मात्र दुसरा आरोपी फरार झालाय। आरोपीची तपासणी केली असता त्याच्या बागेमध्ये 500 रुपयांच्या नोटांची बंडलं सापडलेली आहेत। या नोटांच्या बंडलांमध्ये एक असली नोट तर एक नकली नोट अशा प्रकारचं हे बंडल तयार करण्यात आलं होतं। या प्रकरणी रेल्वे पोलीस आरोपींची आता अधिकची चौकशी करतायत।